माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे. Okay, 1, 2, 3 start. The already starts. Killing my eyes. The OG gangster. I love to the fashion, to viral sensations, representing nation. पण नखरे हजार. किती साधी सिंपल तरी दिसते स्टायलिश तुझ्या समोर. फिकी बेबी बिल्ली आयलिश. तुझं डायमंड डायमंड तुझ्यासाठी काय, पण तुझे नखरे हाय, पण I like it तुझं नोज पिन, इयरिंग, आयलॅशेस, ब्लिंग ब्लिंग, हायलाइट, ब्लश आणि